मित्रांनो, ही व्हिडिओ आजच सेव्ह करून ठेवा, सगळ्या मित्रांक पण शेअर करा, कारण की रिव्हर राफ्टिंग कायाकिंग करूच्यासाठी दांडेली, ऋषिकेश लांब लांब जाऊची गरज नाही. आपल्या दोडामार्ग तिलारी मध्ये सुरू झाला रिव्हर स्टोन ऍडव्हेंचर. ही गोष्ट आमका समजतात. मी आणि माझे मित्र लगेचच तिलारीच्या दिशेने गेलो. तिकडे गेल्यावर सेफ्टी जॅकेट घालून पहिली म्हटलं कायाकिंग करून घेऊ. चारी बाजूनी हिरव्या गार डोंगरांनी वेढलेल्या नदीच्या शांत बॅक वॉटर मध्ये कायाकिंग करूची मजाच वेगळी होती. आम्ही तर कायाकिंगची एकामेकांसोबत शर्यत सुद्धा केली. मस्त मजा येईल. यानंतर वेळ होती रिव्हर राफ्टिंगची. हेल्मेट घालून बोट घेऊन आम्ही स्टार्टिंग पॉइंट कडे पोहोचलो आणि हैसून खरी मजा सुरू झाली. रिव्हर राफ्टिंग कशी चालवची इन्स्ट्रक्शन घेतले आणि आम्ही वलय मारूक सुरू केले. मित्रांनो, रिव्हर राफ्टिंग करताना तिलारीच्या नदीतून जेव्हा आम्ही जाव आणि बोट वर खाली जी जाय ना त्या डीप मध्ये, तो अनुभव शब्दात सांगण्यासारखो ना. थंय जाऊनच तुमका घेऊचो लागतो. मित्रांनो, रिव्हर राफ्टिंगचे अनुभवी एक्सपर्ट, रिजनेबल रेट्स आणि अप टू 3 किलोमीटर रिव्हर राफ्टिंग अंतर असा. रिव्हर राफ्टिंग केल्यानंतर मस्त नदीत उडे मारून आम्ही स्विमिंगचो पण आनंद घेऊन टाकलो. तुमका पण मित्रांनो आयुष्यभरासाठी एक आठवणीत राहणारा अनुभव घेऊचो असलो तर रिव्हर स्टोन ऍडव्हेंचर तिलारीला आजच संपर्क करा आणि भेट पण द्या. त्यांच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करून ठेवा. आणि आपली ही व्हिडिओ बघून जर तुम्ही गेलात तर तुमका स्पेशल डिस्काउंट सुद्धा मिळेल. धन्यवाद.